मी वैभवदादाचा वडील म्हणून बोलण्यापेक्षा मी वैभवदादा माझा कार्यकर्ता आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये दोन गोष्टी या ठिकाणी सांगणं माझं कर्तव्य आहे म्हणून मी उभा आहे. परवा एक भाषण होत असताना कोणीतरी असं सांगितलं, औरंगजेबाची कहाणी सांगितली की औरंगजेबाने वडिलांना जेलमध्ये टाकलं आणि स्वतः या ठिकाणी राज्य करण्याचा प्रयत्न केला. त्याचं थोडंसं क्लिअरिफिकेशन देण्यासाठी मी तुमच्यासमोर उभा आहे की शहाजहानला ज्या वेळेला औरंगजेबाने सत्ता मिळवण्यासाठी म्हणून जेलमध्ये टाकलं आणि स्वतः राज्यकारभार करायला सुरुवात केली. मी मला खात्री देतो तुम्हाला, जे वैभव माझा इतका कर्तृत्ववान आहे की मला स्वतःला वाटलं की आपण थांबलं पाहिजे, माझ्या मुलाला सांगितलं. आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राइम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. मग निश्चिंत रहा, गुणवत्ता, ससोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायनी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एसटी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप विटा. माननीय वैभवदादा पाटील यांच्या प्रचारार्थ आपल्या बोरगाव गावामध्ये होत असलेल्या या सभेसाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, वैभवदादा पाटील आणि आपण सर्व मतदार बंधू, युवक मित्र, भगिनी, वैभवदादांनी पूर्णपणे आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे. त्यानंतर बोलणं बरोबर नव्हतं, परंतु मला वाटतं या बोरगावमध्ये मी वैभवदादाचा वडील म्हणून बोलण्यापेक्षा मी वैभवदादा माझा कार्यकर्ता आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये दोन गोष्टी या ठिकाणी सांगणं माझं कर्तव्य आहे म्हणून मी उभा आहे. आपल्याला माहिती असलं पाहिजे, याच या पटांगणामध्ये परवा एक भाषण होत असताना कोणीतरी असं सांगितलं, औरंगजेबाची कहाणी सांगितली की औरंगजेबाने वडिलांना जेलमध्ये टाकलं आणि स्वतः या ठिकाणी राज्य करण्याचा प्रयत्न केला. त्याचं थोडंसं क्लिअरिफिकेशन देण्यासाठी मी तुमच्यासमोर उभा आहे. आपल्याला माहिती असलं पाहिजे, इतिहासात माहिती आहे की शहाजहानला ज्या वेळेला औरंगजेबाने सत्ता मिळवण्यासाठी म्हणून जेलमध्ये टाकलं आणि स्वतः राज्यकारभार करायला सुरुवात केली. मी मला खात्री देतो तुम्हाला, जे वैभव माझा इतका कर्तृत्ववान आहे की मला स्वतःला वाटलं की आपण थांबलं पाहिजे, माझ्या मुलाला संधी दिली पाहिजे. सुरुवातीच्या काळामध्ये ज्या वेळेला नगर परिषदेमध्ये वैभवला मी या ठिकाणी उभा केलं, निवडून आले, वयाच्या 26-27 वर्षे नगराध्यक्ष केलं, त्यावेळी सुद्धा लोक म्हणत होते एवढं कमी वयामध्ये नगराध्यक्ष काय करणार आहे. मी बाजूला झालो आणि वैभवला पुढे केल्यानंतर 5-7 वर्षांमध्ये नगरपालिकेच्या एकंदरीत कारभारामध्ये त्याने आपल्या कार्यकर्तृत्वाची इतकी मोठी छाप या ठिकाणी पाडली की दुसऱ्या वेळेला जवळजवळ 2/3 जास्त नगरसेवक आपले निवडून आले. त्यानंतरच्या काळामध्ये काम करत असताना विट्यामध्ये नानाविध योजना राबवल्या, तक्रार करायला संधी मिळणार नाही इतकं चांगलं काम उभं केलं आणि गेल्या 3-4 वर्षापर्यंत 3 वर्षात प्रशासकीय कारभार आहे आणि 4-5 वर्षांमध्ये तुम्ही बघितलं असेल की स्वच्छ सर्वेक्षणामध्ये 1,00,000 लोकसंख्येच्या आत असणाऱ्या शहरामध्ये विटा नगरपालिकेचा संपूर्ण देशामध्ये 1 मिळवला हे कर्तृत्व आहे म्हणून त्यांना मी खरं करतो. कुणाचा तरी वारसा कोणतरी असावं आपला या ठिकाणी वारसा चालवण्यासाठी नाही, ज्याचं कार्यकर्तृत्व आहे त्या माणसाला संधी द्यावी. या जमान्याच्या बरोबर बदलत्या काळाबरोबर त्या त्या असणाऱ्या विचारांना या ठिकाणी साथ द्यावी. नवीन नवीन कल्पना मूर्त स्वरूपामध्ये आणण्यासाठी जो धडपडतो त्याला या ठिकाणी संधी द्यावी, या उदात्त हेतून मी या ठिकाणी उमेदवारी पुढे केलेली आहे.
दादाने अनेक आता सांगितलं आपल्याला, अनेक शाळा वगैरे उभ्या केल्या, सुरुवात मी केली. परंतु ज्या वेळेला पॉलिटेक्निक उभा करायचा विषय आला, इंजिनिअरिंग कॉलेज, त्यावेळेला माझ्या डोक्यामध्ये फक्त एकच होतं की इंजिनिअरिंग कॉलेज पॉलिटेक्निक फक्त सुरू करावं. दादा म्हणाले नाही, पॉलिटेक्निकसाठी राबायचं आहे आणि डिग्रीसाठीही राबायचं आहे. आणि आपण डिग्री आणि डिप्लोमा एका वेळेला सुरू करू शकलो, मला हा सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो. आज सांगली जिल्ह्यामध्ये वालचंद कॉलेज, त्याचबरोबर आरआयटी डांगे कॉलेज बरोबर आता आपल्याला याकडे आदर्श इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल, आदर्श इन्स्टिट्यूट आपलं या ठिकाणी एक नंबरला आहे. ग्रामीण भागामध्ये इतकी चांगली शैक्षणिक सुविधा आपण देऊच शकतो, इतक्या गुणवत्तापूर्ण शिक्षण उपलब्ध करू शकतो, हे आदर्श उदाहरण या निमित्ताने आपण देऊ शकतो. आज अनेक लोकांची या ठिकाणी पॉलिटेक्निक कॉलेजेस बंद पडली, पण आपल्याकडे अजून सुद्धा 100% या ठिकाणी प्रवेश असते, प्रवेश भरती होईल. तीच परिस्थिती इंजिनिअरिंगची. गेल्या 8-10 वर्षांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी शिक्षणाच्या सोयी आपल्याला करता आल्या. एका याच्यावरती आपण थांबलो नाही. आज आयटीआय झालं, डिग्री डिप्लोमा झालं, कुणासाठी हे उभा करत असताना उदात ठेवू. ज्या समाजानं आपल्याला दिलं त्या समाजाची परतफेड मला करता येते का? अनेक वेळा तुमच्या सभेमध्ये सांगितलं, राजकारणामध्ये पैसे मिळतात का? तर मिळतात. मिळालेले पैसे त्याच लोकांच्या मध्ये टाकायचे, पुन्हा पैसे मिळतात, पुन्हा त्याच लोकांमध्ये टाकायचे. आज या निमित्ताने हे सगळे इंस्टॉल उभा करता आला. प्रगती फक्त एका क्षेत्रामध्ये नसावी, आपल्याला संधी मिळाल्यानंतर ती प्रगती मला सर्व क्षेत्रामध्ये करता आली पाहिजे. नुसत्या सरकारच्या पैशाने रस्ते गटारी केल्या किंवा काय ते केलं याही पेक्षा इतर क्षेत्रामध्ये मी काम करू शकतो का? मग शैक्षणिक क्षेत्र आहे, औद्योगिक क्षेत्र आहे, क्रीडा क्षेत्र आहे, त्या सगळ्या क्षेत्रामध्ये मला आर्थिक क्षेत्र आहे करता येते का? प्रगती शेती क्षेत्र आहे, काय काय केलं आपण याच्यामध्ये? एक शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण इतकं काम करू शकलो, त्याबरोबर आपल्याला औद्योगिक क्षेत्रामध्ये काम करता आलं. 150 एकराची MIDC केली, अनेक लोकांना रोजगार मिळाला. किर्लोस्कर वाडीला किर्लोस्कराने 2000 कोटीचा कारखाना आता आज दिसताय. आज 25-30 गावाचं पोट कल्याण होत आहे. माणसं अभिमानानं काम करतात. तिथं माझी कल्पना होती, माझ्या डोक्यामध्ये म्हणून होती, या 150 एकराला जोडून 500 एकराची हायटेक MIDC आपल्याला करता आली पाहिजे. माझ्या अंगावरती खांबाला जवळ गाव घातलं, मला मोजणी सुद्धा करून दिली नाही. आणि आमदार झाल्यानंतर त्यांनी 2014ला पहिलं काम काय केलं असेल, तर ती MIDC रद्द केली पुढची 500 एकराची. आज ती MIDC आपण उभा करू शकलो असतो, 1000-2000 कोटीचा एखादा प्रकल्प उभा करू शकलो असतो, कोणाच्याही दारात जायचं काम नव्हतं. या माझ्या सगळ्या युवकांना रोजगार मिळाला असता, अनेक उद्योगधंदे उभा राहिले असते. आज आपण पाहिलं असेल सांगली जिल्ह्यामध्ये कुठल्याही MIDC मध्ये जागा नाही. आपण कवठ्यामधनं मिरजेला जात असताना बघत असो, MIDC नाही, शेतामध्ये आता कारखाने व्हायला लागले. ते जर MIDC आपल्याला उभा करता आली असती 500 एकराची, इथल्या मतदारसंघाचं चित्र बदलू शकलं असतं. रोजगार, उद्योग धंदे, सगळे आवक जावक सगळे करता येते. म्हणून दूरदृष्टी ठेवून आपल्याला राजकारण करत असताना या क्षेत्रामध्ये आपण किती काम करू शकतो, हा विषय आपल्या दृष्टीनं महत्वाचा. मागच्या मी आमदार असताना आपल्याला आठवत असेल, आपण प्रत्येक तालुक्याला एक क्रीडा संकुल द्यावं आपण सरकारने योजना काढली. मी आटपाड तालुक्यामध्ये क्रीडा संकुल उभा केला आणि विट्यामध्ये क्रीडा संकुल उभा तयार केलं. त्याचा फक्त मेंटेनन्स करायचा आला नाही यांना 10 वर्षांमध्ये. आज दोन्हीकडे क्रीडा संकुलामध्ये घाणेरे उगवलेले आहे, दुर्दैव आहे. कोण करतं हा विषय महत्वाचा नसतो, हे कुणासाठी आहे त्याच्यासाठी हे उभं राहतं, त्यावेळेला त्याच्यासाठी याचा उपयोग होतो का, हा विषय आमच्या दृष्टीने महत्वाचा असतो. शेतीच्या विषयामध्ये आपण या निमित्तानं सांगितलं, टेंभूत योजनेचं आता सर्वांनी सांगितलं, आम्ही काम केलं, सगळ्यांनी काम केलं. आज तो विषय चेष्टेचा होतो का असं मला वाटायला लागलं. पण शेतकऱ्यांच्यासाठी आवश्यक आहे, 100% आवश्यक. झालं पाणी आलं, आता या शेतीमालावरती प्रक्रियेणारे उद्योग करावे लागतील आपल्याला. आपण बघितलं असेल एक ऊसाचं, सदाशिव पाटलाचा कार्यकर्ता आहे म्हणून जर ऊस कोण नेत नसेल कारखान्याला, तर मला कारखाना उभा करावा लागेल. तू छोटा का असेल, पण 1000 टनाचा उपकारखाना उभा केला. योग्य दर, योग्य वजन आणि वेळेमध्ये सगळ्या गोष्टी आणि चांगल्या प्रकारचे पेमेंट आपण देता आपल्याला. कुणासाठी नाही, ज्यांच्यावरती आपण जीवावरती राजकारण करतो त्या माणसाला मला न्याय देता आला पाहिजे, भूमिका आपण घेतली पाहिजे. आपण करू शकतो. महाराष्ट्र राज्यामधल्या अनेक सूतगिरण्या बंद पडल्या, पण अजून कशी का असेल आम्ही माझी सुगिरणी चालू ठेवली.
दुसरा विरोधाभास कोणीतरी निर्माण केलेलं तुम्हाला मिळालं आणि तुम्ही सगळं ते मोडून खाल्लं तुमच्या समोर आहे सर. काय तुम्ही तुलना करणार आहे, कशा पद्धतीची तुलना करणार आहे, कशा पद्धतीचं विधायक स्वरूपाचं राजकारण असावं तुम्हाला वाटतं. या निमित्तानं द्राक्ष शेतीवरती या निमित्तानं तुम्ही चांगल्या पद्धतीने काम केलं, आम्हालाही काम केलं, सगळ्यांना या ठिकाणी करत असताना या बेदाण्यावरती तासगावची बाजारपेठ जिवंत राहिली नाही तर या ठिकाणी बाद मोठा हाल झाला असतो. आज त्याच्यासाठी काँग्रेस साहेब काहीतरी करावं. आठवड्यामध्ये डाळिंब येतो, डाळिंबावरती प्रक्रिया करणारे आणि डाळिंबाचे आणि निर्यातीसाठी आपल्याला चांगल्या प्रकारचं काम करावं लागेल. आता आपली जी कॅपॅसिटी कमी आहे उद्या भविष्यामध्ये ती वाढवायची आपली. आदर्शवत संस्था चालवणं आणि त्या चालवण्यासाठी असणाऱ्या लोकांना वाव देणे भूमिका आपण घेतली. माझी आपल्याला विनंती आहे त्या पुढच्या काळामध्ये सुद्धा तितक्याच सक्षमपणे या सर्व क्षेत्रामध्ये मला काम करता आलं पाहिजे भूमिका मी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही लोकांनी मला साथ दिली पाहिजे. कर्तृत्व ज्याच्या अंगी आहे त्या माणसाने आहे त्यांनी प्रतिनिधित्व करावं या भूमिकेचा मी निर्देश. म्हणून आज वैभवदादाची उमेदवारी मी तुमच्या समोर देतो. आज राज्याचे प्रचंड प्रश्न आहे अनेक बाबतीत राज्य या निमित्तानं आज 5 वर्षांमध्ये तुम्ही बघितलं असेल राजकारणामध्ये नीतिमत्ता हा विषयच या ठिकाणी राहिलेला नाही. कोणत्याही राजकारणाला या ठिकाणी नीतिमत्तेचं कुठलाही या ठिकाणी लवलेश राहिलेला नाही. आपण पाहिलं 5 वर्षापूर्वी शिवसेना आणि बीजेपीचं सरकार या निमित्तानं येणं अपेक्षित होतं. दरम्यानच्या काळामध्ये तीन दिवसाचं सरकार आलं, पाटीलचा मुख्यमंत्र्यांचा आणि मुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला. त्यानंतरच्या काळामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कोविड आलं. कोविडनंतर 2 वर्षानंतर काहीतरी त्याला चांगलं घडू पाहतंय असं वाटत असताना हे सगळं या ठिकाणी फटाफटीचं राजकारण झालं. शिवसेनेमध्ये ओबीस खूप झाली आणि एकनाथ शिंदे साहेबांनी या निमित्तानं या ठिकाणी संधीचा या ठिकाणी बरोबर लाभ घेण्याचा प्रयत्न केला. एका रात्रीमध्ये 50 आमदार घेऊन गुवाहाटीला गेले. जाताना ज्याला त्याला काय काय द्यायचं ते सगळं ठरवून ठेवलं. कुणाला किती खोटी, कुणाला किती, कुणाला कसं या ठिकाणी निर्णय झाले. गुवाहाटी गोवा करत सरकार स्थापन झालं आणि हे कुणीतरी उभा केलेलं सरकार या निमित्तानं प्रचंड भ्रष्टाचारामध्ये पोखरलं गेलं. मी त्याला या ठिकाणी साक्षी आहे. पैसा मिळवणं, आपल्या आमदारांना देणं, आपल्या आमदारांनी त्या पद्धतीने काम करावं, कसं होतंय काय होतंय याची काय देणं घेणं नाही. तुमचं तुम्ही या ठिकाणी तुमच्या ग्रसरचा या ठिकाणी वापर करा, खरेच नाही तर दुसऱ्या कोणाला काम द्या. त्यातनं काय तुमचे असेल ते 10-15% कमिशन काढा आणि तुमच्या पद्धतीने या ठिकाणी पैशाचं या ठिकाणी उपलब्धता करा. मी साक्षी करायचा. मी ज्यावेळेला 1200 कोटी रुपये टेंबूसाठी आणले, मी पृथ्वीराज चव्हाण साहेबांना माहुलीमध्ये घेऊन आलो, टेंबूचं पाणी आपण आठवडीच्या पासून बुढ्याच्या तलावापर्यंत नेलं, या ठिकाणी विजेगावापर्यंत पाणी घेऊन गेलो, त्यावेळेला मी केलेल्या कामाची पत्रिका काढली, त्यावेळेला सहज त्यांनी सांगितलं की 1200 कोटी तुम्ही आणले पण त्यातलं 10% पैसे किती त्यांना मिळाले. आणि आता सांगता याकडं त्याचं 10% काढल्यावर काय होतं. तुम्ही काय तुळशीच्या माळा घातले का, तुळशीच्या माळा घातले का, त्याचं करा मी 10%. मग तुम्हाला कळेल. खोटं नॅरेटिव्ह पत्र पसरवणं सोपं आहे पण तुमच्यावरती येतं तेव्हा 4 बोटं आपल्याकडे असतात, 4 बोटं आपल्याकडे असतात. पण या असल्या गोष्टी माझ्या आयुष्यात मी कधी केल्या. निखळ राजकारण असावं, लोकांच्या समोर असावं, आपलं कार्य करतो तर लोकांच्या समोर दर 5 वर्षानं मांडावं, लोकांनी असलं तर स्वीकारावं, घरात बसायला पण मोकळा. त्या सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नेते सदाशिवभाऊ पाटील, उपस्थित व्यासपीठावरती सर्व मान्यवर, व्यासपीठा समोर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, खरंतर या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं बोरगावमध्ये यावं, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद घ्यावा. तुमच्या सगळ्यांना आपली ह्या उमेदवारीची काय भूमिका आहे, कशासाठी आपण ही उमेदवारी करतोय, का या मतदारसंघात परिवर्तन पाहिजे, आजपर्यंत 10 वर्षात जे झालं नाही ते भविष्यात बदलून आपल्याला कशा पद्धतीने पुढे जायचं आहे याचं विवेचन करण्यासाठी खरंतर मी इथं उपस्थित आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की विधानसभेची निवडणूक ही काय ग्रामपंचायतीची निवडणूक नसते, इथे काय गटातटाचं राजकारण गावस्वरूपी जे चालतं हे नसतं. ही निवडणूक आहे ती भविष्यासाठी कशा पद्धतीनं आपल्या लोकप्रतिनिधींना काम करायचं, आपला लोकप्रतिनिधी कसा असावा, त्याची कामाची पद्धत कशी असावी, त्याने कशा पद्धतीनं विकास करावा आणि आपलं जीवनमान कशा पद्धतीनं बदललं पाहिजे ही भूमिका घेऊन काम करणारे या पद्धतीनं काम करायसाठी त्या लोकप्रतिनिधींना काम करावं ही भूमिका घेऊन काम करायचं असतं. तुम्हाला आठवत असेल
2009 साली ज्यावेळी ह्या मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि विसापूर सर्कलचे 21 गावं हे खानापूर विधानसभा मतदारसंघाला खानापूर आटपाडीला जोडण्यात आली. आपल्याला आठवत असेल आम्ही आदरणीय भाऊ असतील आम्ही इथं येत होतो आपल्याशी संपर्क करायचा प्रयत्न करत होतो. संपर्क करताना आधी पायी पाहुणे कोण आहेत, कोण आपल्या बरोबर आहे, कसं जायचं आहे, काय करायचं आहे, कुठले नातिक होते ते कोण लोक आहेत का, त्यांच्या विटा आमच्या खानापूर तालुक्यातल्या काहींचे इथे पै पाहुणे आहेत का, काय जाती एकमेकांच्या जाती संबंधातून कोण आहेत का, असं सगळं आम्ही इथं येत होतो, भेटत होतो, बोलत होतो. तुम्ही पण प्रतिसाद देत गेला. आम्ही विटामध्ये खानापूरमध्ये कशा पद्धतीचं काम केलं, त्या 5 वर्षात भाऊनी कशा पद्धतीने विकासाचं एक मोठं विकास पर्व त्या भागात उभा केलं ते आम्ही तुम्हाला सांगत होतो. बघत बघत तुमचे आमचे संबंध जोडले गेले, तुम्हाला आमचं काम कळत गेलं, आमचा स्वभाव कळत गेला, बरोबर आपण काम करायला लागलो. मी तर म्हणेन 2009 त्या निवडणुकीमध्ये या विसापूर सर्कलनं कर्वे सदाशिव पाटलांना आमदार केलं आणि त्याचं ऋण फेडण्यासाठी तिथून पुढच्या 5 वर्षात अत्यंत सातत्यानं तुम्हा सगळ्यांना बरोबर घेऊन तुमच्या सुखा दुःखात येऊन तुमच्या सांगल त्या गोष्टीला न्याय देण्याचा आदरणीय भाऊनी प्रयत्न केला. त्याच दरम्यान अनेक कामाला आपण न्याय देऊ शकलो. आता ज्यांनी आपापली कामं सांगितली, जी कामं कित्येक वर्ष या भागामध्ये पेंडिंग होती, जी कामं कित्येक वर्ष होत नव्हती, अशा अनेक कामांना न्याय देण्यामध्ये भाऊंनी नेहमी सगळं हाताने या विसापूर सर्कलला मदत केली. तुम्ही सुद्धा प्रचंड प्रेम दिलं. अत्यंत मी तर म्हणेन हातावरच्या पोडाला जसं जपतो तसं तुम्ही आम्हाला जपलं आणि त्याचा प्रत्यय आम्हाला सातत्यानं येत होता. 2014 च्या निवडणुकीमध्ये आदरणीय भाऊंचा पराभव झाला. सत्ता असू दे नाही तर नसू दे आम्ही नेहमी लोकांच्या राहण्याचा प्रयत्न करतो. 10 वर्ष सत्ता नाही म्हणून कधी आम्ही तुमचे संपर्क तोडला नाही. 10 वर्ष सत्ता नाही म्हणून आम्ही तुमच्या सुख दुःखात कधी आलो नाही असं झालं नाही. सुखात यावं, दुःखात यावं, बोलवत यावं यावं, कुणाच्या अडीअडचणी यावं, कधी तर सहज म्हणून यावं, तुम्ही बोलवा, त्या हाकेला उभं राहावं, ही भूमिका घेऊन आम्ही काम करत गेलो. म्हणून आज 10 वर्षानं देखील या चौक्यामध्ये स्वाभिमानानं आम्ही उभा राहू शकतो हे फक्त त्या संपर्कावरती आणि प्रेमावरती होऊ शकतो. 10 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये सत्ता नसताना सुद्धा जेवढ्या संस्था आपल्या आहेत त्या प्रत्येक संस्थेच्या माध्यमातून तुम्हाला मदत करायचा आपण प्रयत्न केला. शासकीय कामात कोणीही करेल, आमदार आहे, खासदार आहे, त्याला फंड असतो, त्याला कामाचं नियोजन असतं, तो त्या परीनं मदत करेलच करेल, पण त्याच्या पुढे जाऊन आपल्या संस्थातून ज्या संस्थात तुमच्या आशीर्वादानं आम्ही उभा केला त्या प्रत्येक संस्थेतून प्रत्येकाला मदत करायचं आम्ही काम केलं. कुणीतरी यावं, पतसंस्थेत कर्ज मागावं, त्याचा चरितार्थ चालवण्यासाठी उद्योगधंदा व्यवसाय करण्यासाठी त्यानं कधी तर आम्हाला सांगावं, आपण पतसंस्थेत सांगावं आणि त्याला कर्ज द्यावं, त्यानं त्याचा चरितार्थ चालवावा, उद्योगधंदा करावा आणि त्याचं कर्ज त्यानं फेडून स्वाभिमानाचं समाजकारण आणि राजकारण त्यानं उभा करावं ही भावना आजपर्यंत आम्ही ठेवली. कुणाला तर एखाद्याला जर ऍडमिशन पाहिजे असेल, कुणा जर एखाद्याला ऍडमिशनमध्ये फीमध्ये सवलत पाहिजे असेल, कुणाला नोकरी पाहिजे असेल, त्यानं यावं, भाऊंना किंवा आम्हाला भेटावं आणि त्याला आम्ही मदत करावं, इतकं मोकळ्या हातानं आम्ही आजपर्यंत मदत करून गेलो. सत्ता असताना लोकप्रतिनिधीनं काम करत असताना नुसतं रस्ते, लाईट, गटर या मूलभूत गरजा सोडून